The next content of Unit 3 is the polymer. Polymer. Poly means many and mers means unit. So many unit is called as polymer. Many unit is called as polymer. That's why the definition of the polymer is the process of formation of polymer. It is the process of formation of polymer by joining monomer is called as polymerization. It is the process of formation of polymers by joining number of monomers is called as polymerization. जसं फॉर एक्झाम्पल पॉलिटेक्निक आहे. आता पॉलिटेक्निक म्हणजे काय? पॉली मीन्स मेनी आणि टेक्निक म्हणजे स्किल. सो मेनी टेक्निक्स दॅट इज इन्व्हॉल्व इन द पर्टिक्युलर स्टुडंट. सो दॅट टाईप ऑफ स्टुडंट इज कॉल्ड एज पॉलिटेक्निक स्टुडंट. त्या स्टुडंटला आपण पॉलिटेक्निकचं स्टुडंट म्हणतो, कारण त्यामध्ये डिफरंट स्किल डेव्हलप झालेली असते आफ्टर कम्प्लिशन ऑफ डिप्लोमा. सो त्या स्टुडंटला आपण पॉलिटेक्निकचा स्टुडंट म्हणतो. सो दॅट्स वाय द मिनिंग ऑफ दॅट पर्टिक्युलर वर्ड पॉली मीन्स मेनी अँड टेक्निक मीन्स स्किल. सो मेनी टेक्निक्स इन्क्लुडेड इज कॉल्ड ॲज पॉलिटेक्निक. तशा पद्धतीचंच पॉलिमर आहे की त्यामध्ये नंबर ऑफ मोनोमर जॉईन होतात आणि लार्ज नंबर ऑफ स्ट्रक्चर तयार होते. त्या लार्ज नंबर ऑफ स्ट्रक्चरलाच काय म्हणतो आपण? पॉलिमर असं म्हणतो. सो दॅट इज कॉल्ड ॲज पॉलिमर. सो मोनोमर म्हणजे काय की सिंगल युनिट असेल तर त्याला आपण मोनोमर म्हणतो. 2 युनिट असेल त्याला आपण डायमर म्हणतो. 2 युनिट्स असेल त्याला आपण डायमर म्हणतो. 3 युनिट असेल त्याला ट्रायमर म्हणतो. म्हणजे सिंगल युनिट कशाचं? जसं फॉर एक्झाम्पल इथिलीन आहे, CH2 डबल बॉन्ड CH2. इथेन हा सिंगल बॉन्डेड कंपाऊंड आहे. जर डबल बॉन्डेड कंपाऊंड झाला म्हणजे CH2 डबल बॉन्ड CH2 तर त्याला आपण इथिलीन म्हणतो. CH3 सिंगल बॉन्ड CH3 असेल त्याला इथेन म्हणतो. आणि जर इथे डबल बॉन्ड डेव्हलप झाला तर त्याला आपण काय म्हणतो? इथिलीन म्हणतो. हा इथिलीन हा मोनोमर आहे. हे नंबर ऑफ मोनोमर जॉईन होतात आणि पॉलीइथिलीन तयार होत आहे. पॉलीइथिलीन. सो पॉलीइथिलीनचा मोनोमर कोणता आहे? हा इथिलीन आहे. इथिलीन पासून आपण पॉलीइथिलीन पॉलिमर तयार करतो. सो सिंगल मोनोमर इज कॉल्ड ॲज इथिलीन. सो इथिलीन, नंबर ऑफ इथिलीन मॉलिक्यूल जॉईन टुगेदर टू फॉर्म अ पॉलीइथिलीन that is called as the polymer of the ethylene molecules. Okay. So classification of the polymer. Classification of the polymer. Classification of polymer. Classification of polymer. Number 1 is on the basis of their behavior, on the basis of their occurrence, on the basis of their occurrence. आता जिथून पॉलिमर आपल्याला मिळतो त्या बेसिसवर त्याचं क्लासिफिकेशन केलेलं आहे ऑन द बेसिस ऑफ ऑकरन्स. जर नॅचरली पॉलिमर मिळत असेल तर त्याला आपण नॅचरल पॉलिमर असं म्हणतो. जे नेचरमध्ये पॉलिमर मिळते त्याला आपण नॅचरल पॉलिमर म्हणतो. नॅचरल पॉलिमर. आणि जो मॅनमेड पॉलिमर असतो, जो आपण केमिकल थ्रू जर पॉलिमर बनवला, दॅट इज कॉल्ड ॲज सिंथेटिक पॉलिमर. त्याला आपण
सिंथेटिक पॉलिमर असं म्हणतो. सिंथेटिक पॉलिमर. नॅचरली जे पॉलिमर ऑब्टेंड होतोय त्याला आपण नॅचरल पॉलिमर म्हणतो. एक्झाम्पल इज द स्टार्च आहे, सेल्युलोज आहे, त्यानंतर प्रोटीन. These are the example of natural polymer because that polymer is obtained naturally. That's why it is the natural polymer. Synthetic polymer means the polymer which is prepared by chemically, that is called as synthetic polymer. And the example is the plastic, rubber. These are the example of the synthetic polymer. Plastic and rubber, these are the example of the synthetic polymer. Next classification is the on the basis of nature of monomer. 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 आता मोनोमर कशा टाईपचं आहे, मोनोमर कसे आहेत त्यावरनं त्याचं क्लासिफिकेशन केले जाते. दॅट इज कॉल्ड ॲज ऑन द बेसिस ऑफ नेचर ऑफ मोनोमर. सो इट इज ऑफ टू टाइप्स. वन इज द होमोपॉलिमर, and another one is a copolymer. आता जर सिमिलर मोनोमर जॉईन करून जर पॉलिमरचं फॉर्मेशन होत असेल तर दॅट इज द एक्झाम्पल ऑफ द होमोपॉलिमर. मीन्स सिमिलर और आयडेंटिकल मोनोमर, सिमिलर और आयडेंटिकल मोनोमर जॉईन करून जर पॉलिमरचं फॉर्मेशन होत असेल सो दॅट टाइप ऑफ पॉलिमर इज कॉल्ड ॲज होमोपॉलिमर. सिमिलर और आयडेंटिकल मोनोमर जॉईन करून जे पॉलिमर तयार होते त्याला आपण होमोपॉलिमर म्हणतो. एक्झाम्पल इज द पॉलीइथिलीन आहे, पॉलिव्हिनिल क्लोराइड इज द एक्झाम्पल ऑफ पॉलीइथिलीन अँड पॉलिव्हिनिल क्लोराइड म्हणजे PVC पाईप इज द एक्झाम्पल ऑफ होमोपॉलिमर. यामध्ये काय करतात, इथिलीन मॉलिक्यूल सारखे इथिलीन मॉलिक्यूल असतात, आयडेंटिकल इथिलीन मॉलिक्यूल असतात, त्याला जॉईन करून जो पॉलिमर बनतो त्या पॉलिमरला आपण होमोपॉलिमर म्हणतो. कोपॉलिमर त्याचा अपोजिट एक्झाम्पल, एक्झॅक्टली अपोजिट, दॅट इज द डिफरंट मोनोमर्स. डिफरंट मोनोमर यूज करून जर आपण पॉलिमर बनवत असू त्याला काय म्हणतो आपण, कोपॉलिमर. सो डिफरंट monomers join together to form a polymer. That type of polymer is called as copolymer. So different monomer join करून जर polymer बनवत असेल तर that type of polymer is called as copolymer. And the example is the bakelite. So next type is on the basis of thermal behavior. On the basis of thermal behavior. On the basis of thermal behavior. So it is categorized into two types. One is the thermoplastic polymer, thermosoftening polymer. And next one is the thermosetting polymer. Thermo means temperature. टेम्परेचर देऊन त्याचा इफेक्ट काय होते त्याला आपण थर्मोसॉफ्टनिंग पॉलिमर म्हणतो. थर्मो मीन्स टेम्परेचर आणि सॉफ्ट मीन्स त्याचं नेचर एकदम सॉफ्ट होते, टेम्परेचरने तो सॉफ्ट होत असेल, दॅट इज कॉल्ड ॲज thermosoftening polymer. So that's why the definition of thermosoftening polymer is the polymer that's soft on heating and hard on cooling is called as thermosoftening polymer. Means the polymer which is soft on heating, त्याला हीट केल्यानंतर तो सॉफ्ट होतो, अँड हार्ड ऑन कुलिंग, आणि कूल केल्यानंतर तो हार्ड होतो. हार्ड
on cooling. So that type of polymer is called as thermo-softening polymer. The polymer which is soft on heating and hard on cooling is called as thermo-softening polymer. आणि example आहे polyvinyl chloride, polyethylene is the example of thermo-softening polymer. जसं फॉर एक्झाम्पल आपण जर PVC पाईप घेतला तर त्याला हीट केलं तर तो सॉफ्ट होतो आणि कूल केलं तर तो हार्ड होतो. म्हणजे जर PVC पाईपला आपल्याला कोणताही शेप देता येतो. PVC पाईप ऑलरेडी प्रिपेअर केलेला असतो. जर आपल्याला त्याला दुसरा शेप द्यायचा असेल तर त्याला आपण टेम्परेचर देतो, त्याला हीट करतो, हीट करून त्याचा शेप जो आहे तो आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला पाहिजे असेल, जसा पाहिजे असेल तसा डिझायर्ड शेप पाहिजे असेल तशा पद्धतीने त्याला शेप देऊ शकतो. दॅट इज द एक्झाम्पल ऑफ थर्मोसॉफ्टनिंग पॉलिमर. थर्मोसेटिंग पॉलिमर मीन्स या पॉलिमरला एकदा आपण शेप दिला तर त्यानंतर त्याचा शेप आपल्याला चेंज करता येत नाही. सो दॅट टाइप ऑफ पॉलिमर इज कॉल्ड ॲज thermosetting polymers. Means when that polymer, once one set, it cannot be reshaped by reheating. The polymer which is once set, which cannot be reshaped by reheating. म्हणजे परत हीट केल्यानंतर त्याचा आपण शेप चेंज करू शकत नाही. सो दॅट टाइप ऑफ पॉलिमर इज कॉल्ड ॲज थर्मोसेटिंग पॉलिमर. एकदा त्याला बनवलं तर त्याला आपण हीट करून त्याचा शेप त्या पॉलिमरचा चेंज करू शकत नाही. सो दॅट टाइप ऑफ पॉलिमर इज कॉल्ड ॲज thermosetting polymer. And the example is the bakelite. So these are the three classification. Last one classification is the on the basis of their structure. On the basis of their structure, on the basis of the structure of polymer, on the basis of structure of polymer. Basis of स्ट्रक्चर ऑफ पॉलिमर. पॉलिमरच्या स्ट्रक्चरवरून त्याचं क्लासिफिकेशन करतो आपण ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर ऑफ पॉलिमर. देर आर टू टाइप्स ऑफ पॉलिमर on the basis of their structure. One is the linear chain polymer, and another one is a cross-link structure polymer, or network polymer. आता लिनियर चेन पॉलिमर म्हणजे स्ट्रेच चेन जर त्याचं स्ट्रक्चर असेल, जसं फॉर एक्झाम्पल हा एम आहे, हे मोनोमर आहे, एम मीन्स मोनोमर, असे स्ट्रेच चेन जर स्ट्रक्चर असेल, सो दॅट टाइप ऑफ पॉलिमर इज अ लिनियर चेन पॉलिमर. लिनियर चेन पॉलिमर इज फॉर्म बाय डबल बॉन्डेड कंपाऊंडचं जे स्ट्रक्चर असते ते लिनियर चेन पॉलिमर असते. दॅट इज द स्ट्रेच चेन पॉलिमर असते. क्रॉसलिंक म्हणजे काय, नेटवर्क टाईप स्ट्रक्चर, जसं जाळं असते, काय म्हणतो त्याला आपण, स्पायडरचं किंवा कातीन म्हणतो त्याला मराठीमध्ये. कातीनचं जसं जाळं असते त्याचं कसं नेटवर्क स्ट्रक्चर असते, तशा टाईपचं जर स्ट्रक्चर असेल तर त्याला आपण क्रॉसलिंक और नेटवर्क स्ट्रक्चर म्हणतो. फॉर एक्झाम्पल हा यम आहे, या यमला परत इथे दुसरा यम अटॅच असेल, ह्या यमला इथे खाली सुद्धा एक यम आणि इकडल्या साईडने सुद्धा एक यम अटॅच असेल, म्हणजे इथे अशा पद्धतीचं क्रॉसलिंक स्ट्रक्चर असेल, अशा पद्धतीचं स्ट्रक्चर असेल. सो दॅट टाइप ऑफ स्ट्रक्चर इज कॉल्ड एज क्रॉसलिंक स्ट्रक्चर. सो नेक्स्ट इज द टाइप्स ऑफ पॉलिमरायझेशन रिएक्शन्स. We already discussed the polymerization. So it is a process of linking of large number of monomers. It may be similar or different
under the specific condition of heat, temperature and catalyst, with or without elimination of simple molecule like H2O, HCl or NaCl. So that type of process is called as polymerization. So polymerization is two types. One is the polymerization reaction is of two types. One is the addition polymerization reactions. Addition polymerization reaction. Polymerization reaction is of two types. One is the addition polymerization reaction and another one is a condensation polymerization reaction. Condensation polymerization reaction. Two types of polymerization reaction, that is the addition polymerization reaction and condensation polymerization reaction. Addition polymerization reaction means it is a process in which monomer undergoes repeated addition resulting in the formation of long chain polymer without the elimination of a single molecules, that is called as addition polymerization. Means the monomer join together to form a higher molecular polymer without elimination of single molecules, that is the it is called as addition polymerization. Means the polymer is formed by joining similar monomer without elimination of simple molecule, that is byproduct. Simple molecule is called as addition polymerization. म्हणजे यामध्ये कोणत्याही प्रकारचा बाय प्रोडक्ट तयार होत नाही. सो दॅट इज कॉल्ड ॲज ॲडिशन पॉलिमरायझेशन रिॲक्शन्स. याच्या अपोजिट कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन रिॲक्शन्स आहेत. मीन्स द पॉलिमर इज फॉर्म बाय जॉइनिंग डिफरंट मोनोमर with the elimination of simple molecule is called as condensation polymer. Means the polymer is formed by joining different monomer with the elimination of simple molecule यामध्ये बाय प्रोडक्ट फॉर्म होतो, त्यालाच आपण सिंपल मॉलिक्यूल, एलिमिनेशन ऑफ सिंपल मॉलिक्यूल म्हणतो. यामध्ये बाय प्रोडक्टचं फॉर्मेशन होत नाही म्हणून आपण याला म्हणतो विदाउट एलिमिनेशन ऑफ सिंपल मॉलिक्यूल. ओके. ॲडिशन पॉलिमरायझेशनचे रिॲक्शन्स आहेत. प्रॉडक्ट आहे पॉलिइथिलीन, पॉलिव्हिनिल क्लोराईड म्हणजे PVC, टेफ्लॉन आणि पॉलिस्टायरीन. आणि कंडेन्सेशन पॉलिमरायझेशनचे एक्झाम्पल आहे बॅकेलाइट. So we will discuss one by one example. So addition polymerization takes place across the double bond. ज्या मॉलिक्यूल मध्ये डबल बॉन्ड असेल तिथे ॲडिशन पॉलिमरायझेशन रिॲक्शन होते आणि जिथे फंक्शनल ग्रुप असेल तर तिथे कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन टाइप ऑफ रिॲक्शन्स होते. जसं फॉर एक्झाम्पल फंक्शनल डबल बॉन्ड म्हणजे काय, जसं इथिलीन आहे, इथिलीनचा फॉर्म्युला काय CH2 डबल बॉन्ड CH2. इथे डबल बॉन्ड आहे, दॅट्स वाय इट इज द एक्झाम्पल ऑफ ॲडिशन पॉलिमरायझेशन रिॲक्शन. फंक्शनल ग्रुप असेल तर तिथे कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन रिॲक्शन होते. म्हणजे जसं फंक्शनल ग्रुप कोणते आहे, अल्डिहाइड आहे त्याला CHO म्हणतो, त्यानंतर OH आहे त्याला हायड्रॉक्सिल म्हणतो. असेच जर फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असेल आणि
त्यामधनं वॉटर मॉलिक्यूल असेल, HCl असेल, NaCl असेल, रिमूव्ह होत असेल. सो इट इज द एक्झाम्पल ऑफ कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन. आपण वन बाय वन एक एक एक्झाम्पल डिस्कस करू. फर्स्ट घेऊ आपण ॲडिशन पॉलिमरायझेशन. सो ॲडिशन पॉलिमरायझेशनचे एक्झाम्पल आहे पॉलिइथिलीन, पॉलिव्हिनिल क्लोराईड, टेफ्लॉन आणि पॉलिस्टायरीन. कंडेन्सेशन पॉलिमरायझेशनचं एक्झाम्पल आहे तुमच्या सिलेबसमध्ये बॅकेलाइट. सो पहिले आपण घेऊ पॉलिइथिलीन. पॉलिइथिलीन, formation of polyethylene. So formation of number one is the example of addition polymerization reaction, that is the formation of polyethylene. Polyethylene. आता आपल्याला माहित आहे इथेन. इथेनचा काय फॉर्म्युला? मिथेनचा काय फॉर्म्युला? CH4 असेल त्याला आपण काय म्हणतो? मिथेन म्हणतो. मिथेन. इथेनचा फॉर्म्युला आहे C2H6 असेल त्याला आपण काय म्हणतो? इथेन म्हणतो. प्रोपेन म्हणजे काय की 3 कार्बन असेल त्याला आपण प्रोपेन म्हणतो. C3H8 असेल त्याला काय म्हणतो आपण? प्रोपेन म्हणतो. नंतर नेक्स्ट आहे ब्युटेन. तर आपल्याला बघायचं आहे इथेन. इथे पॉलिइथिलीन म्हणजे काय? इथिलीन. आता इथिलीन हा सिंगल बॉन्डेड कंपाऊंड आहे. याला स्ट्रक्चर थोडंसं सिम्प्लिफाय करून लिहिलं तर अशा पद्धतीचं स्ट्रक्चर होतं. म्हणजे CH3 सिंगल बॉन्ड CH3. आता याच्यामधला एक H काढला, इथला एक आणि इथला एक H काढला तर काय तयार होते? CH2 आणि इथे सुद्धा CH2 म्हणजे CH2 डबल बॉन्ड CH2. याला आपण म्हणतो इथिलीन. याला काय म्हणतो आपण? इथिलीन. आणि हे काय? इथेन. इथेन. सिंगल बॉन्डेड कंपाऊंड असेल त्याला इथेन म्हणतो. डबल बॉन्डेड कंपाऊंड असेल त्याला काय म्हणतो आपण? इथिलीन. सो डबल बॉन्डेड कंपाऊंड अक्रॉस डबल बॉन्डेड कंपाऊंड मध्ये जर पॉलिमरायझेशन होत असेल सो दॅट टाइप ऑफ पॉलिमरायझेशन इज कॉल्ड एज ॲडिशन पॉलिमरायझेशन रिएक्शन. आता या इथिलीन मॉलिक्यूल पासून जो पॉलिमर मिळतो त्याला आपण पॉलिइथिलीन म्हणतो. सो इथिलीन मॉलिक्यूलचा फॉर्म्युला काय? हा लक्षात ठेवायचा आहे. CH2 डबल बॉन्ड CH2. हे लक्षात आलं तुमचं? सो फॉर्मेशन ऑफ पॉलिइथिलीन. पॉलिइथिलीन कशापासून बनतो? इथिलीन मॉलिक्यूल पासून. CH2 डबल बॉन्ड CH2. आता या CH2 डबल बॉन्ड CH2 हा काय? एक मोनोमर आहे. सिंगल युनिट आहे म्हणून त्याला काय म्हणतो आपण? मोनोमर म्हणतो. हा सिंगल युनिट इथे ड्यू टू स्पेसिफिक हीट, टेम्परेचर आणि कॅटलिस्ट याचं कन्व्हर्शन रॅडिकल मध्ये होतो. याला आपण रॅडिकल असं म्हणतो. म्हणजे डबल बॉन्ड जो आहे तो ब्रेक होतो. म्हणजे एक इलेक्ट्रॉन इथे येतो आणि एक इलेक्ट्रॉन इथे येतो. सिंगल इलेक्ट्रॉन असेल तर त्याला काय म्हणतो आपण? रॅडिकल. दिस रॅडिकल इज अ मोर रिएक्टिव्ह स्पीसीज. म्हणून हा रॅडिकल काय करतो? दुसऱ्या असाच इथिलीन मॉलिक्यूल बघतो. म्हणजे प्लस सेकंड इथिलीन मॉलिक्यूल जर तयार झालेला असेल हा CH2 सिंगल बॉन्ड CH2. आता आपल्याला माहित आहे की हा एक इलेक्ट्रॉन हा एक इलेक्ट्रॉन यामध्ये काय तयार होतो? बॉन्ड तयार होतो. म्हणजे हे दोन्ही काय? हा एक मोनोमर ऑफ इथिलीन मॉलिक्यूल, हा अनदर मोनोमर ऑफ इथिलीन मॉलिक्यूल. म्हणून त्याचं स्ट्रक्चर बनवताना काय होईल? CH2 हा एक इलेक्ट्रॉन, CH2 हा एक इलेक्ट्रॉन आणि हा एक इलेक्ट्रॉन यामध्ये बॉन्ड फॉर्म होईल. सो CH2 आणि हा आहे CH2. अशा पद्धतीचे स्ट्रक्चर होते. आता इथे 2 इथिलीन आहे म्हणून याला काय म्हणतो आपण? डायमर. असे नंबर ऑफ इथिलीन मॉलिक्यूल जॉईन होतात म्हणून त्याला काय म्हणतो आपण? पॉलिमर. जसं CH2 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 असे नंबर ऑफ इथिलीन मॉलिक्यूल जॉईन होतात आणि त्या स्ट्रक्चरला काय म्हणतो आपण? पॉलिइथिलीन मॉलिक्यूल असं म्हणतो. अशा पद्धतीने पॉलिइथिलीन मॉलिक्यूलचं फॉर्मेशन होतं. तर यामध्ये जनरली परीक्षेमध्ये विचारतात तर पॉलिइथिलीनचा मोनोमर कोणता आहे? तर कोणता आहे? इथिलीन. त्याचा फॉर्म्युला आहे CH2 डबल बॉन्ड CH2 इज द फॉर्म्युला ऑफ पॉलिइथिलीन. अशा पद्धतीने आपण पॉलिइथिलीन पॉलिमर प्रिपेअर करतो. सेकंड एक्झाम्पल of the addition polymerization reaction is the polyvinyl chloride, that is the PVC. polyvinyl chloride त्याला आपण PVC असं म्हणतो. PVC. आता PVC पॉलिव्हिनिल क्लोराइडचं स्ट्रक्चर. पॉलिव्हिनिल म्हणजे काय?
हा जो पॉलिमर तयार होतो तो कशापासून होतो? व्हिनिल क्लोराईड पासून. आता ह्या व्हिनिल क्लोराईडचं स्ट्रक्चर काय आहे? CH2 डबल बॉन्ड CHCl. आता आपल्याला माहिती आहे ऍडिशन पॉलिमरायझेशन रिएक्शन कुठे होते? अक्रॉस द डबल बॉन्ड. म्हणजे हा डबल बॉन्ड जो आहे तो ब्रेक होतोय. म्हणजे इथे ब्रेक झाल्यानंतर हा इलेक्ट्रॉन, एक इलेक्ट्रॉन इथे आणि दुसरा इलेक्ट्रॉन इथे, आणि हा Cl. अशाच पद्धतीने दुसरा व्हिनिल क्लोराईड मॉलिक्यूल सुद्धा हा बॉन्ड ब्रेक होतो आणि इथे असं स्ट्रक्चर तयार होते. म्हणजे हा इलेक्ट्रॉन इथे बॉन्ड तयार होतो. कारण 2 इलेक्ट्रॉन असेल तर तिथे काय तयार होतो? सिंगल बॉन्ड. म्हणजे CH2 हा इलेक्ट्रॉन, CH हा एक इलेक्ट्रॉन आणि हा इलेक्ट्रॉन, यामध्ये बॉन्डिंगचं फॉर्मेशन CH2. ओके, हा CH याच्यावर इलेक्ट्रॉन आणि हा Cl. याला आपण डायमर म्हणतो कारण 2 व्हिनिल क्लोराईडचे मॉलिक्यूल जॉईन झालेले आहे म्हणून त्याला डायमर म्हणतो. 3 असेल तर त्याला ट्रायमर. असे नंबर ऑफ व्हिनिल क्लोराईडचे मॉलिक्यूल एकत्र येतात आणि त्याचं काय तयार होते? पॉलिव्हिनिल क्लोराईड मॉलिक्यूल्स. म्हणजे असे नंबर ऑफ आले तर ते काय तयार होते? पॉलिव्हिनिल क्लोराइड्स. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ पॉलिव्हिनिल क्लोराईड मॉलिक्यूल. जनरली मोनोमर कोणता असतो पॉलिव्हिनिल क्लोराईडचा? हा व्हिनिल क्लोराईडचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. CH2 डबल बॉन्ड CHCl. Next example is the टेफ्लॉन. आता सेम बिलकुल असेच एक्झाम्पल आहे कारण ऍडिशन पॉलिमरायझेशन कुठे होत आहे? आपण दोन्ही ठिकाणी बघितलं, दोन्ही केसमध्ये बघितलं की अक्रॉस द डबल बॉन्ड. नेक्स्ट एक्झाम्पल इज द पॉलिस्टायरीन. पॉलिस्टायरीन. आता स्टायरीनचा फॉर्म्युला आहे, या स्ट्रक्चरला आपण बेन्झीन म्हणतो. CH2 CH double bond CH2. So this is the structure of styrene. CH double bond CH2. आता याचं पॉलिमरायझेशन झाल्यानंतर इथे अक्रॉस द डबल बॉन्ड त्याची ऍडिशन होते आणि प्रॉडक्ट जो भेटतो त्याला आपण पॉलिस्टायरीन म्हणतो. म्हणजे इथे हा जो बॉन्ड आहे तो ब्रेक होतो, एक इलेक्ट्रॉन इथे, एक इलेक्ट्रॉन इथे. आता दुसरा परत मॉलिक्यूल जिथे इलेक्ट्रॉन फ्री आहे तिथे तो अटॅच होतो. अटॅच होऊन असं लॉंग चेन स्ट्रक्चर तयार होते. दॅट इज द पॉलिस्टायरीन मॉलिक्युल्स. सो पॉलिस्टायरीनचा मोनोमर कोणता आहे? फक्त एवढं लक्षात ठेवायचं की अशा पद्धतीचं जे स्ट्रक्चर आहे हे बेन्झीन आहे. म्हणजे यालाच जर आपण स्ट्रक्चरली फॉर्म्युला लिहायचा असेल तर अशा पद्धतीने लिहितो. C6H5 CH double bond CH2. This is the monomer of polystyrene. Monomer of polystyrene, that is called as styrene. Styrene. And the next example is the, म्हणजे याचं सुद्धा पॉलिमरायझेशन होतं. आपण जास्त काही डिटेलमध्ये हे बघणार नाही. नेक्स्ट इज द टेफ्लॉन. टेफ्लॉन. आता टेफ्लॉन कशापासून आपण प्रिपेअर करतो? CF2 डबल बॉन्ड CF2 टेट्राफ्लोरो इथिलीन. किती फ्लोरीन मॉलिक्यूल आहे? हे 2 आणि 2 म्हणजे झाले 4. त्याला आपण टेट्राफ्लोरो इथिलीन पासून आपण टेफ्लॉन तयार करतो. सो दॅट इज द टेट्राफ्लोरो इथिलीन. टेट्राफ्लोरो इथिलीन यापासून आपण CF2 सिंगल बॉन्ड CF2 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 असे नंबर ऑफ मॉलिक्यूल एकत्र येतात आणि स्ट्रक्चर तयार होते. त्याला आपण टेफ्लॉन असं म्हणतो. सो टेफ्लॉनचा मोनोमर कोणता आहे? हा CF2 डबल बॉन्ड CF2, दॅट इज कॉल्ड एज टेट्राफ्लोरोइथिलीन मॉलिक्यूल्स. सो दीज आर द एक्झाम्पल ऑफ द ॲडिशन पॉलिमरायझेशन रिएक्शन्स. And last one is the condensation polymerization reaction. त्याचं एक्झाम्पल आहे बॅकेलाइट. फॉर्मेशन ऑफ बॅकेलाइट. फॉर्मेशन ऑफ कंडेन्सेशन पॉलिमरायझेशनचं एक्झाम्पल आहे फॉर्मेशन ऑफ बॅकेलाइट. आता बॅकेलाइटचं जे प्रिपरेशन आहे त्यामध्ये 2 मोनोमर युनिट, डिफरंट मोनोमर युनिट यूज करतात. वन इज द फिनॉल
one is the phenol and another one is a aldehyde molecules. आता अल्डिहाइडचा फॉर्म्युला असतो, अशा पद्धतीचा फॉर्म्युला आहे अल्डिहाइडचा. परत दुसरा फिनॉल मॉलिक्युल्स, हा एक इथे प्रत्येक कार्बनला एक एक हायड्रोजन असतो, प्रत्येक कार्बनला एक एक हायड्रोजन. हा बेंझिनचं स्ट्रक्चर आहे, याला OH अटॅच आहे. हा H आणि अल्डिहाइड मधला O म्हणजे हे निघून जाते. HOH म्हणजे त्याला काय म्हणतो आपण H2O. HOH त्याला काय म्हणतो आपण H2O. म्हणजे हा OH इथे CH जॉईन झाला, CH2. परत हा OH molecule. So this is the structure of bakelite, or it is also called as phenol formaldehyde molecule. यालाच काय म्हणतो आपण phenol formaldehyde molecule, or it is also called as bakelite. That is the bakelite. आता याचे दोन मोनोमर कोणते कोणते मोनोमर आहेत, एक फिनॉल आणि दुसरा फॉर्माल्डिहाइड. सो यामध्ये H2O मॉलिक्यूल एलिमेंट होतो. दॅट्स वाय इट इज द एक्झाम्पल ऑफ कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन. ॲडिशन पॉलिमरायझेशन मध्ये कोणत्याही प्रकारचा मॉलिक्यूल इलिमिनेट होत नाही. यामध्ये सिंपल मॉलिक्यूल जसं इथे वॉटर मॉलिक्यूल इलिमिनेट झाला. दॅट्स वाय इट इज द एक्झाम्पल ऑफ कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन. So this is all about the polymerization. Thank you for patience hearing.